संदीप देशपांडेंवरती जे हल्लेखोर होते त्याला त्यांची कुठेतरी ओळख पडताना पाहायला मिळतं आणि ते शिवसेनेच्या म्हणजे ठाकरे गटाच्या कामगार आघाडीचे कार्यकर्ते असं समोर येते. सी सी टी व्ही फुटेज देखील आलेला आहे. काय ना की अशा हल्ले कितपत योग्य आहेत? राजकारणामध्ये मतभेद असतात, वैचारिक आहे, राजकीय मतभेद आहेत, पण थेट आता थेट प्राणघातक हल्ला करण्यापर्यंत मजल जाते. हे मला वाटतं ठाकरे सेनेचं हे अतिशय मला वाटतं नैराश्यातून आणि मला वाटतं जो आतापर्यंतचा जो केवळ वर्चस्मा त्यांनी गुंडगिरीच्या माध्यमातून ठेवण्याचा प्रयत्न केला त्याला कुठेतरी आता छेद जातो आहे. आता सामान्य माणसं आता मोकळेपणाने बाहेर पडत आहेत, बाळासाहेबांच्या शिवसेनेबरोबर लोक आता जोडले जात आहेत, मनसेबरोबर लोक जोडले जात आहेत, त्यात त्याचं एक वैफल्य या मला वाटतं ठाकरे सेनेच्या मध्ये दिसत आहे. मला वाटतं की पक्षीय स्तरावरून आमचे कोर कमिटी आहे, जे प्रदेशाध्यक्ष आहे, त्या संदर्भात अधिक त्या बाबत भूमिका मांडतील आणि मला वाटतं कोणत्याही राजकीय पक्षामध्ये अशा निवडणुका झाल्यानंतर विचारमंथन होतच आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा एकच आहे की सातत्यानं निवडणुकांमध्ये विजय मिळवण्याचं एक प्रकारचं एक प्रघात रूढ झालेला आहे भारतीय जनता पक्षाबाबतीमध्ये. त्यामुळे एखादा पराभव ज्यावेळी होतो त्यामुळे त्यांची जास्त मोठी बातमी होते. मला वाटतं त्याच्या संदर्भात अन्य जी कारणं असतील, काही कारण मीमांसा असेल, तर आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आम्ही एकूणच भारतीय जनता पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्या संदर्भात विचारमंथन करून काहीतरी योग्य पुढे मार्ग त्यातून निघेल आणि कार्यकर्त्यांनाही ती अपेक्षा आहे. सर, एम आय एम कडून आंदोलन होत आहे, संभाजीनगरचं जे नामांतर झालेलं आहे.